Hello students, next concept in optics is achromatism. Achromatism is the concept or a phenomena which is used to reduce क्रोमॅटिक ॲबिरेशन. क्रोमॅटिक ॲबिरेशन मिनिमाइज करण्यासाठी, रिड्यूस करण्यासाठी जो काही फिनॉमेना यूज केला जातो, जी काही कन्सेप्ट यूज केली जाते ती कन्सेप्ट म्हणजे काय असेल? इट इज कॉल्ड ॲज ॲन अक्रोमॅटिझम. बरोबर, क्रोमॅटिक ॲबिरेशन रिड्यूस करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? क्रोमॅटिक कॉम्बिनेशन यूज करायचे, अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन यूज करायचे. क्रोमॅटिक ॲबिरेशन रिड्यूस करण्यासाठी आपल्याला काय करायचे? अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन यूज करायचे. अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन काय करायचे? यूज करायचे. अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन म्हणजे काय कन्सेप्ट आहे बाळांनो? अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन म्हणजे वी कॅन यूज्ड कॉम्बिनेशन ऑफ टू लेन्सेस, आयदर कॉन्व्हेक्स कॉन्केव्ह और टू कॉन्व्हेक्स और टू कॉन्केव्ह. म्हणजे अशा दोन लेन्सेस यूज करायचे जेणेकरून असणारं क्रोमॅटिक ॲबिरेशन काय होईल? रिड्यूस होईल, मिनिमाइज होईल. आणि त्याच कॉम्बिनेशनला काय म्हटलं जातं? अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन. अँड द प्रोसेस ऑफ यूजिंग दिस कॉम्बिनेशन इज टर्म्ड ॲज ए अक्रोमॅटिझम. ज्या प्रोसेसमध्ये असं कॉम्बिनेशन यूज केलं जातं त्याला काय म्हटलं जातं? अक्रोमॅटिझम ऑफ ए लेन्स. अक्रोमॅटिझम ऑफ ए lens. Let omega 1 and omega 2 is the dispersive power of a two lenses are used in that achromatic combination. जर आपण असं कन्सिडर केलं, काय कन्सिडर केलं? ओमेगा 1 and omega 2 is the dispersive power of that two lenses are in combine. ज्या दोन लेन्सेस कंबाईन केलेल्या आहेत, कॉम्बिनेशनमध्ये घेतलेले आहेत, त्या दोन्हींचं असणारी डिस्पर्सिव्ह पॉवर आपल्याला माहीत आहे. डिस्पर्सिव्ह पॉवर काय असेल? ओमेगा 1 अँड ओमेगा 2 फॉर फर्स्ट लेन्स अँड फॉर सेकंड लेन्स. अँड दॅट ओमेगा, हा ओमेगा पुन्हा डिफाईन होताना किंवा त्याचं असणारी इक्वेशन, ओमेगाचं ही इक्वेशन तुम्हाला माहीत असायला हवं. काय असतं ओमेगा? जनरली ओमेगा dispersive power is equal to NV minus NR divided by NY minus 1. म्हणजे इथे असणारा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स फॉर व्हायलेट कलर मायनस रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स फॉर रेड कलर डिवाइड बाय रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स फॉर येलो कलर मायनस 1. हे जे आहे हा असणारा रेशोज म्हणजे तिथं असणारा काय असेल? इट इज अन डिस्पर्सिव्ह पॉवर. ती म्हणजे काय असते? डिस्पर्सिव्ह पॉवर असेल. देन लेट फॉर द डिस्पर्शन, ज्यावेळेला व्हाईट लाईट त्या कॉम्बिनेशनमधून डिस्पर्स होईल त्यावेळेला वी कॅन कन्सिडर देअर इज अन व्हायलेट कलर, रेड कलर अँड येल्लो कलर इज द नंबर ऑफ कलर्स आर डिस्पर्स. हे असणारे नंबर ऑफ कलर्स काय असतील? डिस्पर्स होतील, विच हॅविंग ए फोकल पॉईंट. त्या ठिकाणी ह्यांचं फोकस असेल. म्हणजे हा FV असेल, ह्याचा फोकस असेल FR आणि ह्याचा फोकस असेल FY. या प्रत्येकाचा फोकस हा जो असेल तो डिफरंट असेल. म्हणजे लेट V व्हायलेट, रेड अँड येल्लो डिनोट्स द फोकल लेंथ फॉर व्हायलेट कलर FV, FR and FY. This is the focal length for, it is a focal length फॉर वॉलेट कलर. वॉलेट कलरसाठी असणारी ही फोकल लेंथ असेल. दिस इज द फोकल लेंथ फॉर रेड कलर अँड दिस इज द फोकल लेंथ फॉर दॅट मीन येल्लो कलर. जो आपण मीन कलर कन्सिडर करू तो असणारा येल्लो कलर. देन वी कॅन कन्सिडर वन ऑफ दी कन्सेप्ट. अगेन आपण एक कन्सेप्ट कन्सिडर करणार आहोत. काय कन्सेप्ट कन्सिडर करायची? सपोज देर इज अन फॉर लेन्स फर्स्ट लेन्ससाठी आपण कन्सिडर करणार K1 इज इक्वल टू, दिस इज एन कन्सिडरेशन. काय K1 असेल? K1 इज इक्वल टू 1/R1 मायनस 1/R2. दिस इज द 1. अँड फॉर लेन्स सेकंड लेन्ससाठी काय असेल? K2 इज इक्वल टू 1/R2 मायनस 1/R1 मायनस 1/R2. This is the
टू. म्हणजे इथे असणारा दोन टर्म्स आपण काय केल्या, ही होल टर्म्स 1 इज K1, ही होल टर्म्स 2 इज ए K2. हे दोन कन्सिडरेशन कशामधले घ्यायचे, लेन्स मेकर इक्वेशनमध्ये ह्या दोन टर्म्स आहेत त्याच्यामध्ये आपण घ्यायचं. ह्या 1 टर्मसाठी K1 सबस्टिट्यूट करणार, ह्या 2 टर्मसाठी K2 सबस्टिट्यूट करणार. अगेन फॉर दॅट कॉम्बिनेशन टू बी अक्रोमॅटिक, हे जे अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन आहे ज्याच्यामध्ये रिझल्टंट फोकल लेंथ ऑफ ए कॉम्बिनेशन मस्ट बी सेम फॉर बोथ द कलर्स. म्हणजे आपल्याला ते कॉम्बिनेशन कशासाठी घ्यायचं आहे, तर मिळणारा जो फोकस आहे किंवा मिळणारी जी फोकल लेंथ आहे ती कशी असायला हवी, रिझल्टंट फोकल लेंथ मस्ट बी सेम फॉर दॅट डिफरंट कलर. इथे असणारा जो डिफरंट फोकल लेंथ आहे ती आपल्याला कशी असायला हवी, एकच येण्यासाठी फोकल लेंथ किती असायला हवी, सगळ्या एकच असायला हवी. किंवा दोन जर एक्स्ट्रीम कन्सिडर केल्या तर त्या दोन्ही कशा असायला हव्यात, FV इज इक्वल टू FR. रिझल्टंट फोकल लेंथ फॉर दॅट कॉम्बिनेशन इज ए सेम फॉर दॅट बोथ कलर, व्हायलेट कलर अँड रेड कलरसाठी ह्या दोन्ही इक्वल असायला हव्यात. कधी, ज्या वेळेला आपण दॅट ऑफ अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन यूज करू, त्यावेळेला मिळणारी रिझल्टंट फोकल लेंथ कशी असेल, विच आर सेम फॉर अ डिफरंट कलर. जर फोकल लेंथ सेम असेल तर ह्या फोकल लेंथचा इनवर्ससुद्धा सेम असेल, म्हणजे रेसिप्रोकल फॉर दॅट 1/F इज इक्वल टू 1/R, FR 1/FV इज इक्वल टू 1/FR. म्हणजे FV इज इक्वल टू FR जर असेल तर इथे असणारा दोन्हींचा रेसिप्रोकलसुद्धा काय असेल, सेम असेल. 1/FV इज इक्वल टू 1/FR असेल. अगेन थिन लेन्सेस ज्यावेळेला, नंबर ऑफ थिन लेन्सेस आपण ज्यावेळेला कॉन्टॅक्टमध्ये ठेवतो त्यावेळेला त्यांचा असणारा ॲडिशन or summation of that reciprocal is equal to reciprocal of that focal length. Means when number of lenses are in contact, then reciprocal for that combination, ज्या नंबर ऑफ लेन्सेस आपण कॉन्टॅक्टमध्ये घेतो त्यावेळेला त्या नंबर ऑफ कॉम्बिनेशनचं असणारी फोकल लेंथ काय असते, इट इज द इनवर्स ऑफ फोकल लेंथ इज इक्वल टू 1/F1 प्लस 1/F2. if we can get the combination of two lenses. म्हणजे दोन लेन्सेस जर कंबाईन केल्या तर त्या दोन्हींच्या कॉम्बिनेशनची रिझल्टंट फोकल लेंथ काय असेल, 1/F इज इक्वल टू 1/F1 प्लस 1/F2, 1/F1 प्लस 1/F2. म्हणजेच इथे असणारं बघा बरं, इथं असणारच हेच रिलेशन काय आहे, हेच रिलेशन म्हणजे असं असेल 1/F V1 प्लस 1/F V2 इज इक्वल टू 1/F R1 प्लस 1/F R2. दिस इज द इक्वेशन फर्स्ट. कशावरून हे सबस्टिट्यूट केलं आपण, कशावरून हे घेतलं आपण, कशावरून घेतलं तर FV इज इक्वल टू FR सेम ॲज टू रेसिप्रोकल ऑफ FV इज इक्वल टू रेसिप्रोकल ऑफ FR. व्हीचे 1 to 2 लेन्सेससाठी, आरचे 1 to 2 लेन्सेससाठी. म्हणजे दोन फोकल लेंथ इक्वल असतील तर त्याचा रेसिप्रोकल इक्वल असेल, तर रेसिप्रोकल फॉर फर्स्ट लेन्स प्लस रेसिप्रोकल ऑफ सेकंड लेन्स इज इक्वल टू सेम ॲज टू रेड कलरच्या साठी असणारा रेसिप्रोकल ऑफ फर्स्ट लेन्स प्लस रेसिप्रोकल ऑफ सेकंड लेन्स काय होईल, इक्वल होईल. दिस इज द इक्वेशन नंबर फर्स्ट. हे जे असेल ते इक्वेशन नंबर फर्स्ट असेल. साधं सबस्टिट्यूशन किंवा साधं कन्वर्जन आहे. दॅट ऑफ व्हॅल्यूज आर सबस्टिट्यूट इन लेन्स मेकर इक्वेशन. ह्याच व्हॅल्यू आपल्याला कशामध्ये घ्यायचे आहेत, लेन्स मेकर इक्वेशनमध्ये घ्यायचे आहेत. बघा बरं, लेन्स मेकर्स इक्वेशन काय आहे माहिती आहे का तुम्हाला, लेन्स मेकर इक्वेशन काय आहे, विच इज अन रेसिप्रोकल ऑफ फोकल लेंथ इज इक्वल टू n-1 in bracket 1/R1 minus 1/R2. This is the lens maker equation. ही रेसिप्रोकल फोकल लेंथची आहे
ते आपल्याला व्हायलेट कलरसाठी फर्स्टसाठी घ्यायचे, व्हायलेट कलरसाठी सेकंडसाठी घ्यायचे. सेम ॲज टू रेड कलरसाठी फर्स्टसाठी घ्यायचे, रेड कलरसाठी सेकंडसाठी घ्यायचे. म्हणजेच हेच रिलेशन आपल्याला नोट डाऊन करायचे. फोकल लेंथ ऑफ व्हायलेट कलर फर्स्ट लेन्स इज इक्वल टू, कसं असेल हे इक्वेशन, NV1 - 1 यांच्या व्हायलेट लेंथ, यांची व्हायलेट कलर, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कशाचा असेल व्हायलेट कलरचा फर्स्ट लेन्ससाठी -1 आणि इथे असणारा 1/R1 - 1/R2 ही अगेन फर्स्ट असेल. सेम ॲज टू रेसिप्रोकल ऑफ व्हायलेट कलर सेकंड, रेसिप्रोकल ऑफ फोकल लेंथ व्हायलेट कलर सेकंड 1/FV2 इज इक्वल टू, ही कशी होईल NV2 - 1 अगेन 1/R1 - 1/R2 2. सेम ॲज टू बघा बरं नेक्स्ट व्हॅल्यू काय असेल, हीच व्हॅल्यू आपल्याला पुन्हा थोडीशी एडिट करता येईल. बघा बरं काय एडिट करता येईल, जे पहिलं कन्सिडरेशन आपण घेतलेलं होतं, कोणतं कन्सिडरेशन आठवतं का बघा बरं. आपण काय घेणार 1/R1 - 1/R2 1साठी K1 घेणार अँड 1/R1 - 1/R2 2साठी K2 घेणार. म्हणजे इथे असणाऱ्या ह्या इक्वेशनमधली ही दुसरी टर्म म्हणजे काय असेल K1 असेल, ही दुसरी टर्म म्हणजे काय असेल K2 असेल. म्हणजेच आपल्याला हे असणारं 1/FV1 इज इक्वल टू NV1 - 1 आणि ह्याला आपल्याला काय घेता येईल दिस इज अन K1, ही होल टर्म म्हणजे K1 कन्सिडर केली. सेम ॲज टू फॉर सेकंडसाठी काय असेल, इट इज अन NV2 - 1 दिस इज द K2, हा असेल तो K2. हे दोन्ही झाले व्हायलेटसाठी. सेम टू आपल्याला रेडसाठी घ्यायचे, 1/FR1 इज इक्वल टू काय होईल NR1 - 1 आणि इथे असणारा जो आहे तो K1 होईल. सेम ॲज टू 1/FR1 इज इक्वल टू NR2, आता हे 2साठी 2 इज इक्वल टू NR2 - 1 आणि सेकंड असेल ती K2 असेल, सेकंड असेल तो K2 असेल. हे असणाऱ्या रेसिप्रोकल 1/FV1 1/FV2 1/FR1 1/FR2 ह्या सगळ्या व्हॅल्यू आपण काय करणार इक्वेशन नंबर 1 मध्ये सबस्टिट्यूट करणार. इक्वेशन जे 1 आहे ह्याच्यामध्ये काय करणार सबस्टिट्यूट करणार. करू ते व्हॅल्यूज बघा बरं. सबस्टिट्यूट केल्यानंतर कशी होईल, सबस्टिट्यूटिंग दी व्हॅल्यूज इन इक्वेशन फर्स्ट, ह्या सगळ्या व्हॅल्यू इक्वेशन फर्स्टमध्ये सबस्टिट्यूट करायच्या. काय असेल पहिली टर्म कशी होईल, पहिली टर्म किंवा LHSची टर्म जी असेल ती काय असेल NV1 - 1 NV1 - 1 K1 प्लस NV2 - 1 K2 इज इक्वल टू NR1 - 1 K1 प्लस NR2 - 1 K2. बघा बरं ह्या सगळ्या टर्म्स आहे 1/FV1 प्लस 1/FV2 इज इक्वल टू 1/R1 1/FR1 प्लस 1/FR2. ह्या असणाऱ्या व्हॅल्यूसाठी आपण ह्या सगळ्या असणाऱ्या टर्म्स काय केल्या सबस्टिट्यूट केल्या. आता ह्या टर्म्समधून किंवा ह्या इक्वेशनमधून K1 आपण एका साईडला घेऊ आणि K2 आपण एका साईडला घेऊ. आपण पहिल्यांदा K1 एका साईडला घेऊ, म्हणजे ही एक K1ची टर्म्स आहे LHSला आणि ही एक K1ची टर्म आहे LHSला. हे जर दोन्हीच्या टर्ममधून K1 कॉमन घेतलं तर ब्रॅकेटमध्ये काय काय राहतं बघा बरं, ही टर्म NV1 - 1 NV1 - 1 आणि इकडून इकडे येणारी ही मायनस ही प्लस आहे, इकडे आल्यानंतर मायनस होईल म्हणजे NR1 - 1 ही असेल ती दुसरी टर्म असेल. आणि ही K2ची टर्म आहे ही आपण काय करू पलीकडे घेऊ आणि इथं K2 इंटू म्हणजे ब्रॅकेटमध्ये दोन्हींच्या टर्ममधून K2 कॉमन घेतला. ब्रॅकेटमध्ये काय राहतं बघा बरं, ब्रॅकेटमध्ये काय राहील
ब्रॅकेटमध्ये काय राहील, NV2 मायनस 1 मायनस NR2 मायनस 1 अशी टर्म राहील. अशा ज्या आहेत त्या व्हॅल्यूज राहतील, अशा व्हॅल्यूज राहतील. बघा अगेन इथे असणारं ह्या K1 ॲज इट इज राहील. ब्रॅकेटमध्ये कसं सॉल्व करता येईल, -1 -1 म्हणजे हा मायनस ह्या ब्रॅकेटमध्ये घेतला तर पहिली टर्म काय होईल, मायनस होईल, दुसरी टर्म प्लस होईल. म्हणजे -1 + 1 कॅन्सल होईल. ब्रॅकेटमध्ये काय राहील, ही टर्म प्लसची मायनस झाली म्हणजे असेल NV1 मायनस NR1 NV1 मायनस NR1 इज इक्वल टू RHSला काय होईल बघा बरं, K2 ॲज इट इज ही असणारी टर्म -1 हा मायनस आतमध्ये घेतला तर ही टर्म जी प्लस आहे ती मायनस होईल, ही मायनस आहे ती प्लस होईल. सेम ॲज टू -1 + 1 कॅन्सल होतील आणि टर्म काय असेल, NV2 मायनस NR2 NV2 मायनस NR2 अशा टर्म्स इथे राहतील. अगेन आपल्याला काय घ्यायचं आहे, K1/K2 घ्यायचं आहे, दोन्हीचा रेशो घ्यायचा आहे. K1/K2 म्हणजे K2 जस्ट इकडे घेतला तर ही असणारी टर्म जी आहे ती पलीकडे घ्यावी लागेल. बघा बरं, K1/K2 घेतलं तर असणारी रेशो जो येईल तो कसा येईल, NV2 मायनस NR2 डिवाइड बाय NV1 मायनस NR1. हे जस्ट इकडे घेतलं, हे जस्ट इकडे घेतलं. दिस इज द इक्वेशन 2. दिस इज द इक्वेशन 2. सेम ॲज टू जसं आपण 1/FV1 घेतलं, इथे जे ह्या टर्म होत्या 1/FV जे घेतलं, सेम ॲज टू आपल्याला दॅट कन्सेप्ट इज सिमिलर फॉर मीन कलर. म्हणजे येल्लो कलरसाठी सेम हा रेसिप्रोकल घ्यायचा आहे. बघा बरं, येल्लो कलरसाठी आपण हा सेम रेसिप्रोकल घेणार. हा येल्लो कलरसाठी घेणारा रेसिप्रोकल जर घेतला तर बघा बरं कसं होईल, ह्या टर्म्सच्या रिलेटेड म्हणजे काय असेल, ह्या टर्म्सच्या रिलेटेड ही जी टर्म आहे ती काय टर्म आहे, 1/FV इज इक्वल टू 1/FR. आपल्याला काय घ्यायचं आहे, 1/FY इज इक्वल टू 1/FY1 इज इक्वल टू प्लस 1/FY2. म्हणजे मीन कलरसाठी पहिल्या लेन्सचा रेसिप्रोकल प्लस दुसऱ्या लेन्सचा रेसिप्रोकल, FY1 प्लस FY2 रेसिप्रोकल ऑफ FY1 प्लस FY2. सेम ॲज टू हीच व्हॅल्यू आपल्याला काय घ्यायचे, लेन्स फॉर्म्युला किंवा लेन्स मेकर इक्वेशननुसार घ्यायचे. बघा बरं, लेन्स मेकर इक्वेशननुसार हा असणारा 1/F ही लेन्स मेकर इक्वेशन इथे मी पहिल्यांदाच नोट डाऊन केलेलं इथे दाखवते बघा. हे लेन्स मेकर इक्वेशन जे आहे ते FY1 साठी घ्यायचं आपल्याला. FY1 साठी कसं होईल लेन्स मेकर इक्वेशन, हे FY1 इज इक्वल टू NY1 मायनस 1 NY1 मायनस 1 इंटू ब्रॅकेट K1. इथे असणारा R1 मायनस R2 1 होईल, म्हणजेच ते असेल तो काय असेल, K1 असेल. सेम ॲज टू FY1 असं असेल तर रेसिप्रोकल ऑफ FY2 इज इक्वल टू काय होईल, NY2 मायनस 1 आणि हा असेल तो K2 असेल, हा असेल तो K2 असेल. दिस इज फॉर मीन कलर. हे जे आहे ते कशासाठी आहे, फॉर ए मीन कलर ऑर इट इज अँड फॉर येल्लो कलर. येल्लो कलरसाठी असणारा हा इक्वेशनचा भाग असेल. ठीक आहे. जर आपल्याला हे दोन्ही टर्म अशा मिळत असतील तर आपल्याला पुन्हा ह्या दोन टर्मचा रेशो घ्यायचा. टेकिंग द रेशो ऑफ दॅट 2FY1 रेसिप्रोकल ऑफ FY1 डिवाइड बाय रेसिप्रोकल ऑफ FY2. ह्या दोन्हींचं रेसिप्रोकल घ्यायचं किंवा रेशो घ्यायचं. आपल्याला ॲक्च्युली काय मिळवायचं आहे, K1/K2 मिळवायचं. K1/K2 मिळवायचं. बघा बरं, K1/K2 मिळवायचं म्हणजे ह्या दोन टर्मचं काय घ्यायचं, डायरेक्ट डिव्हिजन घ्यायचं, डायरेक्ट त्या दोन्हींचं डिवायडेशन घ्यायचं. येणारी टर्म कशी असेल बघा बरं, असणारी टर्म असेल NY2 मायनस 1 डिवाइड बाय NY1 मायनस 1 इंटू
fy2 divided by fy1. fy2 divided by fy1. This is the equation number 4. मीन कलरसाठी त्याचे दोन लेन्सेसच्या फोकल लेंथ घेतला, त्याचा रेसिप्रोकल घेतला, तोच रेसिप्रोकल किंवा ते असणारी व्हॅल्यू जी आहे लेन्स मेकर इक्वेशनच्या फॉर्मॅटमध्ये मीन कलर घेतला, मीन कलर लेन्स मेकर इक्वेशनच्या फॉर्मॅटमध्ये, मीन कलर लेन्स मेकर इक्वेशनच्या फॉर्मॅटमध्ये, फर्स्ट लेन्ससाठी सेकंड लेन्ससाठी दोन्हीचा रेशो मिळाला काय K1/K2. K1/K2 हा 4 इक्वेशनमध्ये मिळालेला आहे. सेम ॲज टू दॅट ऑफ K1/K2 सुद्धा आपल्याला कशामध्ये मिळाले इक्वेशन नंबर 2 मध्ये सुद्धा मिळाला. बघा मग अशी घेतलेलं इक्वेशन नंबर 2 मध्ये सुद्धा काय मिळाला K1/K2 इज इक्वल टू दॅट टर्म. सेम ॲज टू इक्वेशन नंबर 4 मध्ये सुद्धा आहे K1/K2 इज इक्वल टू दॅट टर्म. म्हणजे हे दोन्ही इक्वेशन आपण कम्पेअर केले ॲज LHS इज इक्वल, दोन्हींचे LHS सेम असतील तर RHS काय होतील इक्वल होतील. म्हणजे मिळणारं रिलेशन काय असेल फ्रॉम इक्वेशन 2 and 4 दोन्हींच्या इक्वेशनवरून आपल्याला काय मिळेल देअर विल बी एन NV2 मायनस NR2 डिवाइड बाय NV1 मायनस NR1 इज इक्वल टू NR1 इज इक्वल टू काय असेल इज इक्वल टू काय टर्म असेल ह्या दुसऱ्या इक्वेशनची 4 नंबरच्या इक्वेशनची असणारी टर्म असेल LHS असेल, दुसऱ्या इक्वेशनची असणारी RHS असेल NY2 मायनस 1 डिवायडेड बाय NY1 मायनस 1 इंटू FY2 डिवाइड बाय FY1 FY2 डिवाइड बाय FY1. म्हणजे दोन इक्वेशन जर इक्वेट केले तर LHS K1/K2 आहे तर RHS इक्वल होईल. ह्या इक्वेशनमधलं आपल्याला जस्ट घ्यायचं काय आहे तर हा रेशो इज इक्वल टू घ्यायचे, बरोबर. काय रेशो आहे FY2 डिवाइड बाय FY1 इज इक्वल टू असं घ्यायचं. हे घ्यायचं म्हणजे काय करावं लागेल ही असणारी त्याच्या मल्टिप्लिकेशनमधली सगळी टर्म जी त्याला मल्टिप्लाय आहे इकडं जाऊन काय होईल डिवाइड होईल, इकडं जाऊन काय होईल डिवाइड होईल. घेऊ तसं ॲज इट इज NV2 मायनस NR2 डिवाइड बाय NV1 मायनस NR1 ही असणारी टर्म ॲज इट इज डिवाइड बाय ह्या सगळ्या टर्मला काय होईल डिवाइड बाय NY2 मायनस 1 डिवाइड बाय NY1 मायनस 1. ही टर्म काय केली डायरेक्ट त्याला डिवाइड केली, डायरेक्ट त्या टर्मनी त्याला भागलं. म्हणजेच थोडंसं रिअरेंज केलं. रिअरेंज करायचं म्हणजे काय हा 2चा टर्मचा आहे, ह्या 2ला NY2ने डिवाइड करायचं आणि 1ची टर्म आहे V1 R1 ही जी टर्म आहे V1 R1 ह्या टर्मला काय करायचं Y1 ह्या टर्मने काय करायचं डिवाइड करायचं. रिअरेंजिंग दॅट इक्वेशन वी कॅन गेट FY2 डिवाइड बाय FY1 इज इक्वल टू FY2 डिवाइड बाय FY1 इज इक्वल टू काय असेल इज इक्वल टू दॅट ऑफ NV2 मायनस NR2. ह्या 2च्या टर्म आहेत ना, इथे 2 आहे इथे 2 आहे, ह्याला डिव्हिजन कशाने करायचं ह्याला कशाने भागायचं NY2 मायनस 1 डिवाइड बाय दुसरी टर्म काय आहे 1ची NV1 मायनस NR1 डिवाइड बाय NY1 मायनस 1 अँड दॅट टर्म हेच म्हणजे काय आहे सुरुवातीला घेतलेले ω1 अँड ω2, सुरुवातीला घेतलेले ω1 अँड ω2 मीन्स FY2 डिवाइड बाय FY1 इज इक्वल टू FY2 डिवाइड बाय FY1 इज इक्वल टू मायनस ऑफ दिस इज द अरेंजमेंटची असेल ती काय असेल मायनस ऑफ ω2 डिवाइड बाय ω1. दिस इज द कंडिशन फॉर अ chromatic combination of two lenses to minimize chromatic aberration.
क्रोमॅटिक ॲबिरेशन मिनिमाइज करण्यासाठी अक्रोमॅटिक कॉम्बिनेशनची ही काय असेल, कंडिशन असेल. दिस इज द कंडिशन फॉर दी अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन. अँड फॉर दॅट कन्व्हर्जिंगसाठी बघा बरं काय असायला हवे, तर इथे येणारा FY इज पॉझिटिव्ह. FY जो काही येईल तो काय असायला हवा, पॉझिटिव्ह असायला हवा. ही पॉझिटिव्ह व्हॅल्यू येण्यासाठी FYची व्हॅल्यू किंवा FY1 हा पॉझिटिव्ह जर असेल किंवा FYची व्हॅल्यू पॉझिटिव्ह येण्यासाठी हा FY काय असायला हवा, ही व्हॅल्यू ह्याचा रेशो आपल्याला पॉझिटिव्ह हवा, हे निगेटिव्ह यायला नको. काय असायला हवं, रेशो पॉझिटिव्ह असायला हवा. म्हणजे डिव्हिजन करणारी टर्म जी आहे ती स्मॉल असायला हवी. डिव्हिजन करणारी टर्म जी आहे ती स्मॉल असायला हवी. म्हणजे फॉर FY पॉझिटिव्ह, जर FY आपल्याला पॉझिटिव्ह हवा असेल तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, FY1 इज अ लेस दॅन FY2 or it may be omega1 is a less than omega2. म्हणजे ह्या दोन्ही टर्म्स छोट्या असल्या तर डिव्हिजन होईल, भागाकार होईल, येणारी टर्म पॉझिटिव्ह असेल, भागाकार होईल, येणारी टर्म काय असेल, पॉझिटिव्ह असेल. दिस इज द कंडिशन फॉर अक्रोमॅटिक कॉम्बिनेशन टू रिड्यूस क्रोमॅटिक ॲबिरेशन. क्रोमॅटिक ॲबिरेशन रिड्यूस करण्यासाठी ही असणारी कंडिशन आहे, ही असणारी काय आहे, कंडिशन आहे.